नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे रवा मेदू वडा। आपण एक ग्लास हे पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिली फ्लेक्स आहे ते टाकायचं आहे। बरोबर आपल्याला हिरवी मिरची थोडीशी दरदरी वाटली आणि कोथिंबीर हे पण टाकायचं आहे आपल्याला। आता याच्याबरोबर हे छानपैकी असं थोडंसं ढवळून घ्यायचं आहे। आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे मीठ थोडंसं, आपल्याला अजून थोडंसं टाकायचं मीठ। थोडंसं मीठ टाकलं। आता आपल्या ह्यात टाकायचं आहे आपला रवा। 1 कप रवा घेतलेला आहे। आता हे एकदम एकसारखं हलवत राहायचं कमी गॅसवरती। मस्त आपलं आता आटत चाललेलं आहे। आता ह्याला आपल्याला घट्ट असा गोळा करायचा आहे आपल्याला ह्याला। छान झालं आपला गोळा। आता आपण गॅस करायचा आहे बंद। आता आपण हे वडे बनवलेले आहेत, तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे। हे मी वडे बनवलेले आहेत। आपण मंद आचेवरती नाही, मीडियम आचेवरती आपण याला तळून घ्यायचे एकदम छान कमी आचेवरती। आपला वडा आपल्याला एकदम गोल्डन होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे। मध्यम आचेवरती आपल्याला हे सगळं प्रोसेस करायचं आहे। फुल गॅस केला वरून बनतील पण आतून सगळे तसेच कच्चे राहतील, आणि कमी गॅस केला तर खूप तेल हे वडे पितील। त्यामुळं मीडियम करायचा, आणि मीडियममधून आपण ह्याला छानपैकी खरपूस तळून घ्यायचं आहे। मंडळी हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणी बरोबर, म्हणजे नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता, टमाटरच्या चटणीबरोबर सर्व करू शकता, कोणी टमाटर केचप बरोबर पण सर्व करू शकतं, खाऊ शकतो, छान लागतं। कशाबरोबर पण खावा, खूप छान लागतं। पण खास तर याला ना नारळाच्या चटणीबरोबर खूप अप्रतिम लागतं। एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा। आपण आपले अजून हे गोल्डन काय झालेले नाही आहे, अजून आपल्याला याला गोल्डन होऊन द्यायचे। बघा आपले हे वडे आता पूर्ण गोल्डन झालेत, गोल्डन कलर पूर्ण आला, खूप छान झालेत, एकदम क्रिस्पी। बघा आवाजावरूनच ओळखलं जाते, एकदम कडक आणि क्रिस्पी झालेले आहेत आपले वडे। आता हेच प्रोसेस आपण करायची पुन्हा आपलं हेच। मीडियम गॅस करायचा मंडळी। तेलाला खूप ताव चांगला आलेला आहे मंडळी। हे आपले वडे तुम्हाला मी करून दाखवते, एकदम क्रिस्पी, एकदम बघा आवाज बघा येतो, एकदम क्रिस्पी आणि एकदम छान बनला। बघा हे आपले वडे, एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते। एकदम क्रिस्पी बघा। त्याला तुम्ही केचप बरोबर खाऊ शकता। केचप बरोबर एकदम सुंदर लागतात, मस्त। आपलं वडे